देव मोगरा गावाला पाणी पुरवठा करणार बांधल्यात आंबलेवरी धरण तांत्रिक चुकीमुळे फुटले हे खरे आहे का? उत्तर दिलंय की हे खरं नाही. दुसरा प्रश्न आहे की तुम्ही म्हटलं आहे की आता उकई धरणाच्या फुगवट्यामधून म्हणजे बॅकवॉटरमधून त्याच्यामधून पाणी आणण्याचा प्रयत्न केला जाईल. पण उकई धरणाच्या बॅकवॉटरमधून पाणी आणणं एवढं सोपं नाही आहे, त्याला गुजरात राज्याची परवानगी लागते. जेव्हा काही उकई धरणामधला प्रस्ताव मंजूर होईल किंवा ज्या ठिकाणी तापीच्या नदीजोड प्रकल्पाचा प्रस्ताव मंजूर होईल तोपर्यंत या भागातल्या सिंचनाच्या सोयीसाठी हे धरण तातडीनं दुरुस्त करणार आहात का? माननीय सभापती महोदया, मुळात 2011 आणि त्यानंतर 2015 असं दोन वेळा हा निर्णय झाला की या ठिकाणी आता धरण बांधू नये आणि उकईमधनं त्या ठिकाणी आपण 6 लिफ्ट इरिगेशन कराव्या. आपल्या हिश्श्याचं पाणी आहे ते, आपल्याला त्याची परवानगी आहे, त्या 6 लिफ्ट इरिगेशन कराव्यात असा त्याचा निर्णय झाला. या संदर्भात पुन्हा एकदा मागच्या मुख्यमंत्र्यांकडे बैठक झाली होती माननीय उद्धवजींकडे आणि त्यावेळेस सन्माननीय मुख्यमंत्र्यांकडेही हाच निर्णय झाला की आता या धरणाचं काम करून त्या ठिकाणी पाणी काही थांबणार नाही, त्यामुळे लिफ्ट इरिगेशनच्या माध्यमातून आपण हे केलं पाहिजे. त्यानुसार मुख्य सचिव समितीने देखील त्याला मान्यता दिली आणि आता आपण 5 टीएमसी पाणी या 6 उपसा सिंचन योजनांच्या माध्यमातून या ठिकाणी करतो आहोत. त्याला 288 कोटी रुपये त्या ठिकाणी काही लागणार आहेत. त्या संदर्भातली जी काही तरतूद आहे ती तरतूद देखील लवकरात लवकर केली जाईल. फक्त त्या संदर्भात आता सर्वेक्षण बाकी आहे, म्हणजे हे जे 288 कोटी मी म्हटलं ते लपाच्या कामाला वगैरे सांगितलेलं आहे, पण ते करून काही भागणार नाही आहे आणि म्हणून याचं सर्वेक्षण करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जो काही माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजी यांच्या नेतृत्वात झालेल्या बैठकीमध्ये त्यानंतर मुख्य सचिवाच्या समितीने 88 कोटी रुपये त्या सर्व्हेकरता मागितलेले आहे, ते 88 कोटी रुपये उपलब्ध करून देण्याचा निर्णय झालेला आहे. त्याचा आता सर्व्हे केला जाईल आणि या 6 लिफ्ट इरिगेशनच्या माध्यमातून हे काम पूर्ण केलं जाईल. पहिल्यांदा तर हे जे उकईच्या संदर्भात आपल्याला 7/1/2015 त्या संदर्भातली गुजरात सरकारने परवानगी देखील दिली आहे आणि 5 टीएमसी पाणी देण्याकरता आपल्याशी करार देखील त्यानंतर त्यांनी केलेला आहे. आपण जो मुद्दा या ठिकाणी मांडला हे खरं आहे की या संदर्भात 2009 साली काही एस्टिमेट्स तयार केले होते आणि त्याच्यामध्ये त्यावेळेच्या दरसूचीअनुसार देखील त्याचा लाभ वय गुणोत्तर म्हणजे 7-8 तो 0.472 होता आणि आता तर त्याची जी वाढलेली किंमत आहे ही किंमत पाहता म्हणजे तेव्हाही तो मापदंडात बसत नव्हता आणि आताही तो मापदंडात बसत नाही आणि मापदंडात बसत नसताना करून देखील पाणी मिळेल अशी परिस्थिती नाही. या ज्या 6 लिफ्ट इरिगेशन आहे त्यातली 1 लिफ्ट इरिगेशन ही देवमोगरा करताच आहे. देवमोगराला त्यामुळे आता इथे सुधारणा करून इथे 288 कोटी रुपये लावून आणि पाणी मिळणार नाही, यापेक्षा जे हक्काचं पाणी आपल्याला मिळालेलं आहे त्या ठिकाणी लिफ्ट इरिगेशन करून त्या माध्यमातून देवमोगराला पाणी देणं हा जास्त किफायतशीरही प्रस्ताव आहे आणि जास्त वेगाने होणाराही प्रस्ताव आहे आणि म्हणूनच मागच्याही काळामध्ये त्यालाच प्राधान्य देण्यात आलं आणि त्या संदर्भातली आता पुढची कारवाई आम्ही सुरू केलेली आहे. माननीय सभापती महोदया, सदर योजनेचं बांधकाम पूर्ण होतपर्यंत सरदार सरोवर प्रकल्प बाधित जे काही शेतकरी आहेत ते सुविधेपासून वंचित राहू नये म्हणून सिंचन आणि पिण्याचं पाणी आतापर्यंत 280 प्रकल्प बाधितांपैकी 44 गटांमध्ये सरकारी जमीन गायरान विस्तारित गावठाण असून ते वगळता 236 प्रकल्प बाधितांपैकी 187 प्रकल्प बाधितांना 227 हेक्टर क्षेत्रासाठी नर्मदा विकास विभाग नंदुरबार यांच्या कार्यालयामार्फत सामूहिक कूपनलिकेद्वारे तसेच स्वेच्छा सिंचन अनुदान योजनेअंतर्गत सिंचन सुविधांचा लाभ देण्यात आलाय. 49 प्रकल्प बाधितांना सिंचन सुविधा अनुदान वाटप करणे अद्याप बाकी आहे, ते देखील तात्काळ वाटप त्यांचं करण्यात येईल. त्यामुळे आता हे जे काही 49 लोक राहिले यांचाच हा प्रश्न आहे, त्यांचा प्रश्न देखील आपण तात्काळ सोडवू. पिण्याचं पाणी दोन्ही आहे तिथे, पिण्याचं आणि सिंचन, त्यांचाही प्रश्न आपण सोडवू
आता भाऊ एवढा स्पेशल आहे की आपण त्या दुरुस्तीवर पैसे जर खर्च करायचे असतील तर एकूण 288 कोटी रुपये खर्च करावे लागतात. तर त्यापेक्षा त्याच्या आधी आपण ही उपसा सिंचन योजना करू शकतो आणि म्हणून आपण सांगितल्याप्रमाणे जरूर त्याला वेग देण्यात येईल, त्याची कालमर्यादा ठरवण्यात येईल आणि तेवढ्या वेगानं ते काम करण्यात येईल.